नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुकवणीच्या हिरव्या मिरच्या बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. सुकवणीच्या हिरव्या मिरच्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरव्या मिरच्या आणि 1 वाटी हळद आणि मिठाचे मिश्रण. आपण ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता या हिरव्या मिरच्यांना एका बाजूने चीर मारणार आहोत आणि यामध्ये हळद मीठ भरणार आहोत. आपण सर्व मिरच्यांना एका बाजूने चिरून घेतलं आहे. आता या सर्व मिरच्यांमध्ये आपण हळद मिठाचे मिश्रण भरणार आहोत. अशा प्रकारे अगदी घट्टपणे हळद मीठ भरायचे आहे. आपण पाहू शकतो सर्व मिरच्यांमध्ये आपण हळद मीठ भरले आहे. आता ह्या मिरच्या आपण 4 ते 5 दिवस उन्हात छानपैकी सुकवणार आहोत. आपण पाहू शकतो मिरच्या छानपैकी सुकल्या आहेत. चला ह्या मिरच्या तळून पाहू. आणि आपल्या मिरच्या रेडी आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.